स्टार्ट करा कविते. नमस्कार, मी श्रद्धा भट. सर्वप्रथम या कविता संमेलनात सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. मी माझी थोडक्यात ओळख करून देते. मी आर्किटेक्चर पदवीधर आहे आणि गेली 23 वर्ष मी अमेरिकेत राहते. मी मराठी व इंग्रजीमध्ये कथा, कविता आणि लेख लिहिते. माझ्या काही कथांना आणि कवितांना स्पर्धांमधून पुरस्कार मिळाले आहेत. मला अनुवाद करायला सुद्धा आवडतो. 2024 मध्ये महाराष्ट्र शिकागोच्या रचना या त्रैमासिकाची संपादक होते. माझ्या काही इंग्रजी कवितांचा अमेरिकेत प्रकाशित झालेल्या कवितांचे संकलन असलेल्या 2 पुस्तकांमध्ये समावेश झाला आहे. माझ्या 6 कवितांचा अक्षरवाटा या मराठी कवितांचे संकलन असलेल्या पुस्तकात समावेश झाला आहे आणि माझा कॅलिडोस्कोप हा द्वैभाषिक कविता संग्रह 2020 मध्ये पुण्याच्या लाटकर प्रकाशनातर्फे प्रकाशित झाला होता. मी जिथे राहते तिथे म्हणजे उत्तर अमेरिकेत 4 ऋतू आहेत: वसंत, उन्हाळा, फॉल आणि बर्फाच्छादित हिवाळा. या 4ही ऋतूत निसर्ग आपले रंगरूप पूर्णपणे बदलतो. या बदलत्या ऋतूंचे मनावर पडणारे पडसाद माझ्या फुलपाखरू या कवितेतून म्हटले आहे. ती आता मी सादर करते. कसं अलगद अवतरलं, सहज गिरविरलं ते चंचल फुलपाखरू वाऱ्यावर डोलणाऱ्या गवत पात्यावर. पापड्यांवर स्वप्न उतरावत तसं खळदुल्या उन्हाने न्हाऊ आखू घातलेल्या हिरवळीला वसंत आल्याची खात्रीच पटली जाणू. सांती कोपऱ्यात साचलेल्या आशा आकांक्षांनी मोकळा श्वास घेतला आणि वळचणीला आलेल्या स्वप्न पाखरांना भरारीचे वेध लागले. शुभ्र विरागी बर्फाला सरावलेल्या माझ्या नजरेला नुकतीच कुठे कोवळ्या हिरव्या नवलाईची सवय होती. पिवळे धम्म इवले इवले सूर्य जणू तशी तेजस्वी रानफुलं बहरून आली रातोरात. गोठून काळवंडलेल्या रोपट्यांना, वटलेल्या झुडपांना इवली इवली लढीवाळ पालवी लगटली. आजीच्या कुशीत नातवंडांनी हुडावं तशी, खळखळावं उत्फुल्ल हसू तशी बहरून घेतील झाडं अंगभर कळ्या पाकळ्यांनी. हर्षाचा जल्लोष करत, सौंदर्य उधळत निसर्ग साजरा करत राहील उत्सव. उधळत राहील रंगगंध आपल्या सहस्र हातांनी. मग हळूहळू भरगच्च ताटव्यातले जणू सुरेख वेलकुंडीच्या गालीच्या वरचे नाजूक साजूक रंग विरून जाते. अनगर्द हिरवाईतून अचानक वणवा पेटावा असा भास होईल. रान पेटवून उठतील, ज्वाळेसारखी सळसळतील ती लाल केशरी पानं असंगत होण्यापूर्वी. आणि हळूहळू जळत विझत गळून पडतील. निष्कलंक शुभ्र गारव्यामध्ये विलीन होऊन जाते. मग पुन्हा चमचमणारे गोठलेले लोलक अंगभर लेवून साजऱ्या करतील झाडं बहरांच्या आठवणी. निसर्गाचं अविरत असं चक्रच अनादी काळापासून चालत आले. तरीही अजून सुद्धा उन्हाचा सोनेरी वर्ख असलेल्या हिरवळीचं, पिवळ्या धम्म रान फुलांचं आणि माझ्या अंगणात अलगद उतरून आपल्या कोमल फिरविरत्या पंखरवाने वसंताची चाहूल देणाऱ्या त्या इवल्याशा फुलपाखराचं मला केवढं हे कौतुक, किती हे अप्रूप. धन्यवाद. लता आयवळे या इस्लामपूरच्या कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहेत. त्यांचे गीत आजच्या कवी संमेलनात कविता धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा. ठेव काळ जात तुझ्या मला थोडी तरी जागा. ठेव काळ जात तुझ्या मला